नमस्कार खवय्यांनो, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी आणि फेमस रगडा पॅटीस. मुंबईच्या रस्त्यावर मिळणारा हा धमाल चव असलेला पदार्थ आता आपण घरीच बनवणार आहोत. त्याचबरोबर त्याला लागणारी हिरवी चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहणार आहोत आणि काही टिप्स सुद्धा शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आधी आपण सुरुवात करूया हिरव्या चटणीपासून. इथे मी मिक्सरच्या जारमध्ये एक छोटी जुडी कोथिंबीर घेतली आहे. थोडीशी पुदिन्याची पाने म्हणजे पाव कप पुदिना आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा डाळ्या घेतल्यात. त्याच्याने आपल्या चटणीला मस्त थिकनेस येईल. त्याच्यातच अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ, चवीपुरतं साधं मीठ आणि थोडेसे आईस क्यूब घेतलेत. आईस क्यूब घातल्याने चटणी काळी न पडता मस्त हिरवा कलर टिकून राहतो. हे आता आपण वाटून घेऊया. आईस क्यूब घातल्यामुळे पाणी घालण्याची आवश्यकता भासत नाही, पण तुम्हाला जर वाटलं की चटणी वाटली जात नाहीये तर थोडंसं पाणी घालून वाटून घ्या. हे बघा, आपली चटणी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त हिरवा कलर आला आहे चटणीला. पुदिना आणि कोथिंबीरमध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी असतं. या चटणीमुळे आपल्या रगड्याला रंगत तर येतेच, पण चविष्टही बनवते. आता पुढची तयारी करूया. असे 1 कप सफेद वाटाणे घेऊन रात्रभर भिजत ठेवायचे. मी ऑलरेडी हे वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते. तुम्ही पाहू शकता मस्त फुगून दुप्पट झालेत. हे वाटाणे आपण शिजून घेऊया. कुकर स्टोव्हवर ठेवून त्यात हे वाटाणे घालूया. वाटाणे पूर्णपणे बुडतील इतपत पाणी घालूया. त्यात 1 चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून कुकरचं झाकण लावून 1 शिट्टी काढून घ्यायची. वाटाणे जास्त पण शिजवू नका, म्हणजे थोडेसे अख्खे पण सॉफ्ट असले पाहिजे. म्हणून वाटाणे रात्रभर भिजत ठेवले की ते पटकन शिजतात आणि वेळही कमी लागतो. अशा छोट्या छोट्या टिप्स तुमचं काम सोपं करतं आणि स्वयंपाकालाही मजा येते. तुम्ही बघितलंच असेल, आपल्या कुकरची 1 शिट्टी झाली आहे. आता कुकर थंड होण्याची वाट बघूया. जोपर्यंत कुकर थंड होतंय तोपर्यंत पॅटीसची तयारी करूया. पॅन गरम करून त्यात 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की त्यात 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून परतून घ्यायची. त्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल तिखट घालून मसाले तळून घेऊया. मसाले तळून झालेत. स्टोव्हची फ्लेम स्लो करून घ्यायची. इथे मी मीडियम साईजचे 5 बटाटे उकडून घेतलेत. ते असे हाताने स्मॅश करून मसाल्यात घालूया. त्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हे सगळं मिसळता मिसळता तुमच्याबरोबर काही शेअर करावंसं वाटलं. ते म्हणजे बटाटे आपल्याला ऊर्जा देणारे कार्बोहायड्रेट पुरवतात. शिवाय त्यात व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम सुद्धा असतं. त्यामुळे रगडा पॅटीस स्ट्रीट फूड बरोबरच एक पौष्टिक डिश सुद्धा आहे. हे सगळं व्यवस्थित मिसळून झाल्यावर इथे मी हे 2 चमचे पोहे भिजत ठेवले होते, ते असे स्मॅश करून त्याच्यात घालूया. त्याच्याने काय होणार, पॅटीसला मस्त बाइंडिंग मिळेल. हे कांदे पोह्याला जे आपण पोहे वापरतो ना, तेच घेतलेत. त्याच्यातच थोडीशी कोथिंबीर घालून हे सगळं मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालंय ते थंड करून घ्यायचं. थंड झालेल्या मिश्रणाचे छोटे छोटे पॅटीस बनवायचे. मिश्रणातील असं थोडंसं पोर्शन घेऊन लाडू सारखं गोल करायचं आणि मग असं मधोमध प्रेस करून पॅटीस बनवून घ्यायचे. किती मस्त दिसतंय ना. असे सगळे पॅटीस बनवून घेऊया. पॅटीस फ्राय करायच्या आधी रगडा बनवून घेऊया. इथे मी 1 शिट्टी काढून घेतली होती आणि आता कुकरही थंड झालाय. झाकण उघडून बघूया. हे बघा, असे वाटाणे मऊ शिजले पाहिजेत आणि अख्खेही राहिले पाहिजेत. अशा प्रकारे शिजले पाहिजेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. पॅन गरम झालंय, त्यात 2 मोठे चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की त्यात 1 बारीक चिरून घेतलेला कांदा घालून शिजून घेऊया. कांदा थोडासा गुलाबी झाला की त्यात 1 मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालून पुन्हा मस्त परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची कट करून पण टाकू शकता. हे सगळे मसाले मस्त तळून झालेत. त्याच्यात 1 बारीक चिरलेला टोमॅटो घालून टोमॅटो मस्त शिजून घ्यायचं.
टोमॅटो शिजून झाला की त्याच्यात हे शिजवलेले वाटाणे घालून व्यवस्थित मिसळून घ्यायचं. रगड्याला आणखी जाड बनवण्यासाठी इथे मी बनवलेल्या पॅटिसच्या मिश्रणातील थोडं मिश्रण ठेवलं होतं. ते या वाटाण्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. त्याच्यातच मी थोडंसं आणखी पाणी घातलंय. त्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया. आणि लक्षात असू द्या, आपण जेव्हा वाटाणे शिजवून घेतले होते तेव्हाही मीठ घातलं होतं, म्हणून या स्टेजवर मीठ चव घेऊनच घाला. आता या रगड्याला मस्त उकळी आणून घ्यायची. सफेद वाटाण्यात प्रोटीन भरपूर असतं आणि हे शाकाहारी प्रोटीनचा उत्तम स्तोत्र आहे. रगडा तेव्हाच भारी लागतो जेव्हा त्याची कन्सिस्टन्सी मुंबईच्या ट्रॅफिक सारखी थोडी दाट आणि थोडी पातळ असते. रगडा खूपच मस्त दिसतोय. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया आणि साईडला ठेवून पॅटीस फ्राय करून घेऊया. पॅन गरम झाल्यावर त्याच्यात थोडंसं तेल घालून पॅटीस तेलात सोडूया. इथे मी पॅटीस शॅलो फ्राय करते. तुम्ही डीप फ्राय केले तरी चालतील. पॅटीस फ्राय करताना मध्यम आचेवरच तळा. जास्त आचेवर लगेच बाहेरून करपतील आणि आतून मऊ राहतील. पॅटीसला मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचं. एक बाजू 5 मिनिटं तळून घेतल्यावर उलट करून दुसरी बाजू मस्त तळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता एक बाजू मस्त क्रिस्पी झाली आहे. आता दुसरी बाजू पण क्रिस्पी करून घेऊया. हे बघा, सर्व पॅटीस मस्त गोल्डन ब्राऊन करून झालेत. आता प्लेटिंगची तयारी करूया. आधी एका प्लेटमध्ये गरमागरम रगडा घालून घ्यायचा. त्याच्यावर पॅटीस ठेवूया. पॅटीस ठेवून झाल्यावर चिंचगुळाची गोड चटणी घालूया. त्याच्यावर हिरवी चटणी, थोडासा कांदा, कोथिंबीर पेरून घ्यायची आणि शेवटचा टच म्हणजे बारीक शेव. हे बघा, रगडा पॅटीस बनून तयार आहे. हे पूर्ण जेवणासारखंच आहे कारण यात प्रोटीन, फायबर, कार्ब्स असतात. एका वेळेस 2 ते 3 पॅटीस खाल्ले तरी पुरेसे असते. थोडंसं खाऊन बघूया. वा, खूपच छान लागतोय. फ्रेंड्स, घरी एकदा हा रगडा पॅटीस बनवून बघाच. खात्री आहे तुमच्या घरातल्या सगळ्यांना हा अगदी आवडेल. रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.